नमस्ते सर्वांना। आज आम्ही एक अशा ठिकाणी आलोय जिकडे मला व्हिडिओ टाकण्यासाठी काही सुविधा नाही। अपलोडिंग स्पीड आणि नेटवर्क इश्यूमुळे मला जास्त मोठा व्हिडिओ टाकता येणार नाही। व्हिडिओ तर आम्ही बनवलेत आणि बनवतो सुद्धा आहे। आणि आम्ही कुठे आलोय ते तुम्हाला एकदा थोडेसे 1 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो। ह्याच्यावरून तुम्ही गेस करू शकता आम्ही कुठे आलोय, कुठे आलो, काय आहे ते सर्व तुमच्यासाठी सरप्राईज आहेत। बरोबर ना मम्मी? लवकरच तुम्हाला काहीतरी नवीन ॲडव्हेंचर भेटणार आहे। नवीन व्हिडिओज, नवीन ब्लॉग्स, नवीन रेसिपी, नवीन माणसं। आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक द्या। आणि हा व्हिडिओ तुम्हाला रिमाइंडर म्हणून म्हणजे सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता की आम्ही काहीतरी नवीन तुमच्यासाठी आणणार आहोत। आणि याच कारणामुळे आम्ही तुम्हाला कमेंटचे रिप्लाय देता आले नाही तुमच्यासाठी। तर तुम्ही तरी सुद्धा तुम्ही ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा आणि आम्हाला सपोर्ट दाखवा। तुमचा लाईक आणि कमेंट करून आम्हाला तुमचा सपोर्ट दाखवा। आमच्या माणसांना पण जरा आवड येईल। अजून खूप काही तुम्हाला नवीन भेटणार आहे बघायला। खूप काही आहे इकडे। हेच सांगतो। हा कसला झाड आहे मम्मी? सुरंग पण खातो ते ना? हा, अशी खूप काही आम्ही बनवलेत। आता आपण कुठे चाललोय? म्हैशी बघायला चाललोय, नदीवर कपडे हा, बस बाकी सर्व सरप्राईज तुमच्यासाठी।